मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती व्हिडिओ बघितला असेल. अशा पद्धतीचा व्हिडिओ आपण आज काइनमास्टरमधून एडिटिंग करणार आहोत. तुम्ही ही व्हिडिओ आहे ती शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ आहे आपण आज काइनमास्टरमधून एडिटिंग करणार आहोत. काइनमास्टर तुमच्याकडे नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काइनमास्टरचे लिंक दिलेलं आहे, तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. चला मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला आहे ते सुरू करूया. चला मित्रांनो, काइनमास्टरला ओपन करूया. काइनमास्टरला ओपन केल्यानंतर प्लसवरती क्लिक करून व तो मधला रेशो आहे 9:16 त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला मीडियावरती जाऊन आपल्याला एक बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचे. ब्लॅक कलरचं बॅकग्राऊंड सिलेक्ट केल्यानंतर त्याची ती लेअर आहे ती वाढवून घेऊ शकता. वाढवल्यानंतर डबल आपल्या लेअरवरती जाऊन आपल्याला फोटो ॲड करायचे. फोटो ॲड केल्यानंतर त्याला अशा पद्धतीने थोडं झूम करून घ्यायचे. झूम केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने इकडं कोपऱ्यात ठेवायचे, सेट करून ठेवायचे. थोडंसं झूम करून ठेवायचे. बघू शकता अशा पद्धतीने थोडंसं साईडला अशा पद्धतीने सेट करून ठेवायचे. सेट केल्यानंतर थोडीशी लेअर त्याची वाढवायची. 6 सेकंदापर्यंत ठेवायची. 6 सेकंद ठेवल्यानंतर चावीच्या आयकॉनवरती क्लिक करायचे. तो फोटो आहे तो असा मूव्ह करायचा आहे, असा शेवटपर्यंत मूव्ह करायचा आहे. मूव्ह केल्यानंतर डबल लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन आपल्याला फोटो ॲड करायचा आहे. डबल दुसरा फोटो आहे ॲड करायचा आहे, त्याला पण झूम करायचं आहे. डबल त्या फोटोला या साईडला घ्यायचे. डबल ह्या साईडला घेतल्यानंतर डबल आपल्याला चावीच्या आयकॉनवरती क्लिक करायचे. चावीच्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर फोटोला अशा सरकवायचे, मूव्ह करायचे. मूव्ह केल्यानंतर डबल लेअरवरती जाऊन आपल्याला फोटो डबल अशा पद्धतीने ॲड करायचे. डबल ॲड केल्यानंतर तो फोटो आहे तो अशा पद्धतीने फुल करायचा आहे. फुल केल्यानंतर डबल अशा पद्धतीने इकडे सरकवायचं आहे. सरकवल्यानंतर डबल चावीच्या आयकॉनवरती क्लिक करून आपला फोटो असा मूव्ह करायचा आहे ह्या साईडला. मूव्ह केल्यानंतर डबल लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन आपल्याला अजून एक फोटो आहे तो ॲड करायचा आहे. डबल अशा फोटोने झूम करायचं आहे. त्याची ती पहिला फोटो आहे तो बघायचा आहे. पुढं मूव्ह केला आपण इकडे या साईडला. त्याच्यानंतर डबल हा फोटो आहे तो झूम करायचा आहे. झूम केल्यानंतर फोटो असा या साईडला मूव्ह करून ठेवायचा आहे. अशा पद्धतीने मूव्ह ठेवल्यानंतर आपल्याला डबल ह्यावर जो क्लिक करून चावीच्या आयकॉनवरती फोटो आहे तो अशा पद्धतीने सरकवायचा आहे. बघू शकता मित्रांनो, आपण ते फोटो आहे ते मूव्ह केलेला आहे. बघू शकता फोटो एकदा प्ले करून दाखवतो. बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने आपण मूव्ह फोटो आहे ते केलेले आहेत. केल्यानंतर डबल आपल्या लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन आपल्याला शॅडो PNG आहे तो ॲड करायचा आहे. शॅडो PNG ॲड करायला आहे तो बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला दाखवून देतो. शॅडो PNG आहे तो अशा पद्धतीने त्याची ती लेअर आहे ती शेवटपर्यंत वाढवून घ्यायची. वाढवल्यानंतर डबल त्याची ती साईज आहे ती अशा पद्धतीने वाढवायची. वाढवल्यानंतर थोडंसं साईज अशा पद्धतीने ठेवायची. ठेवल्यानंतर डबल लेअरवरती जाऊन आपल्या मीडियावरती जाऊन आपल्याला एक ती क्रश PNG आहे तो आपल्याला ॲड करायची. बघू शकता ती क्रश PNG आहे ती अशा पद्धतीने शेवटला घेऊन अशा पद्धतीने करायची. आणि त्याला ओव्हरलेमध्ये जाऊन तुम्हाला वाटेल तो इमिनेशन द्यायचं आहे. अशा पद्धतीने त्याला इमिनेशन द्यायचं आहे. फ्लोटिंग म्हणून नाही तर डिफ्लिंग म्हणून तुम्हाला वाटेल त्या पद्धतीने द्यायचं. त्याला फ्लोटिंग दिल्यानंतर भारी दिसतं भावनं. डबल केल्यानंतर डबल मीडियावरती जाऊन आपल्याला एक व्हिडिओ ही आहे ती आपल्याला ॲड करायची. भावनं मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती केल्यानंतर आपल्याला ती आहे ती पहिली ती PNG आहे ती आपल्याला ॲड करायची. डबल भावनं डबल लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन आपल्याला ती व्हिडिओ आहे ती आपल्याला ॲड करायची. कलरफुल
ती ॲड करायची. केल्यानंतर आपल्याला डबल बॅक यायचे, थोडंसं बॅक केल्यानंतर डबल बिल्डिंगवरती जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचे. स्क्रीन केल्यानंतर बघू शकता तुमचा आपला तो इफेक्ट आहे कलरफुल तो लागलेला आहे व्हिडिओमध्ये. बघू शकता अशा पद्धतीने आहे लागलेला आहे. बघू शकता भावानं फक्त आपल्याला एक आहे ती बोल्डर पेन जी आहे ती ॲड करायची. टोल आपल्या लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन बोल्डर पेन जी आहे ती ॲड करायची. ॲड केल्यानंतर अशा फुल स्क्रीन करून घ्यायची. फुल स्क्रीन केल्यानंतर त्याची ती साईज अशा पद्धतीने वाढवायची. वाढवल्यानंतर आपल्याला ओके करायचे. ओके केल्यानंतर डबल आपल्याला सॉंग्स आहे ते ॲड करायचे. भावानं तुम्हाला सॉंग्सची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. डबल आपल्याला ते केलेलं आहे ते फोल्डर ओपन करून आपण तो फोल्डरमध्ये आहे डाउनलोड केलेला आहे ते आपल्याला ॲड करायचे. बघू शकता अशा पद्धतीने ॲड केल्यानंतर थोडंसं तुम्हाला प्ले करून दाखवतो. भावना मी साऊंड म्यूट करून ठेवलेला आहे, कॉपी स्ट्राईक येऊ शकते त्याच्यामुळे मी थोडासा साऊंड म्यूट केलेला आहे. होऊ शकते थोडासा तुम्हाला थोडासा आवाज थोडा प्ले करून दाखवतो. बघू शकता भावना अशा पद्धतीने आपला स्टेटस आहे तो एडिटिंग करून झालेला आहे. भावना तुमचा लोगो म्हणा काय म्हणा तुम्ही ॲड करू शकता. अशा पद्धतीने लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन आपला तुम्ही इंस्टाग्रामचा म्हणा तुमचा लोगो आहे तो तुम्ही पद्धतीने ॲड करू शकता. अशा पद्धतीचा लोगो बनवायचा असेल तर तुम्ही कमेंट करू शकता, त्याच्या पण एक व्हिडिओ घेऊन येऊ शकतो भावना मी. अशा पद्धतीने शेवटला ॲड करायची व्यवस्थितपणे ॲड करायची. ॲड केल्यानंतर ओके करायचे. डबल वरती आयकॉन दिसत आहे त्याच्यावर क्लिक करून आपल्याला व्हिडिओ आला ते एक्सपोर्ट करून घ्यायचे. तुमची ती साईज आहे हाय क्वालिटी म्हणा तुमच्या पद्धतीने तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायची. बघू शकता आणि डबल एक्सपोर्ट करून घ्यायचे. भावांनो व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवी आला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला मटेरियल डाउनलोड करणं प्रॉब्लेम होत असेल तर माझा टेलिग्राम ग्रुप आहे तो जॉईन व्हा, तिथं तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल देत असतो. चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.